परफेक्ट जाळीदार असा खमण ढोकळा तयार झालेला आहे। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण अगदी मार्केटसारखा परफेक्ट असा जाळीदार खमण ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। तर इथे मी सुरुवातीला एका बाउलमध्ये पाऊण कप पाणी घेते आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड टाकायचा आहे। तर हे सायट्रिक ॲसिड या पद्धतीचं असतं, हे तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळेल। आणि आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि पाव कप जो असतो त्याला थोडंसं कमी मी साखर घेतलेली आहे। तर चमचाने म्हणालात तर 4 चमचे ही साखर आहे। तर ही साखर मी या पाण्यामध्ये टाकून छान मिक्स करून घेते आणि साखर विरघळण्यासाठी हे आपण 5 मिनिटे बाजूला ठेवून देऊया। तोपर्यंत आपण इथे बेसन चाळून घ्यायचं आहे। तर इथे मी 1.5 कप बेसन घेतलेलं आहे आणि बेसन आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे। तर बेसन नेहमी बारीक असं पीठ वापरायचं, ढोकळ्यासाठी छान बारीक हवं। तर हे साखरसुद्धा छान विरघळलेली आहे। तर आता या पिठामध्ये मी अगदी चिमूटभर हिंग टाकते आणि अगदी चिमूटभरच हळद टाकलेली आहे आणि आता हे मिक्स करून घेऊया। आणि हे पाणी आपण जे बनवलेलं आहे साखर आणि सायट्रिक ॲसिडचं, ते थोडं थोडं पाणी टाकून आपण हे छान बॅटर बनवून घेऊया। तर थोडं थोडं पाणी टाकून छान बॅटर बनवायचं आहे, अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत। तर पाणी थोडं थोडं टाकल्यामुळे गुठळ्या होणार नाहीत, त्यामुळे मी पाणी थोडं थोडं टाकून हे मिश्रण बनवते। तर सर्व पाणी मी टाकलेलं आहे। तर पाणी अजून आपल्याला लागणार आहे। तर अजून पाव कप मी पाणी घेतलेलं आहे आणि हे थोडं थोडं टाकून मी परत मिक्स करते बॅटर। तर एकूण आपल्याला 1 कप पाणी या पिठासाठी लागणार आहे। तर राहिलेलं सर्व पाणी मी याच्यामध्ये टाकून हे छान मिश्रण बनवून घेते। तर 1.5 कपासाठी मला 1 कप पाणी इथे लागलेलं आहे। 1.5 कप जे मिश्रण घेतलं होतं मी, बेसनाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी 1 कप पाणी लागलेलं आहे आणि हे आपलं मिश्रण छान तयार आहे। तर आता याच्यामध्ये आपल्याला पाव कप तेल टाकायचं आहे आणि छान हे सुद्धा आपण मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता या मिश्रणाला आपल्याला एक 10 मिनिटे छान फेटून घ्यायचं आहे। तर जितकं तुम्ही फेटाल तितकं छान आपलं हे ढोकळ्याचं पीठ तयार होईल आणि ढोकळा आपला छान स्पॉन्जी जाळीदार बनेल। फेटण्याची प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे। तर इथे मी ज्या डब्यामध्ये ढोकळा बनवणार आहे तो डबा तयार करून घेतलेला आहे आणि खाली मी एक बटर पेपर लावलेला आहे। तर त्याच्यामुळे ढोकळा जो आहे अगदी सहज बाहेर येईल आणि वरून मी तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे। आणि आता पिठामध्ये आपल्याला सोडा टाकायचा आहे खाण्याचा। तर डायरेक्ट सोडा न टाकता 1-2 चमचे पाणी घेऊन त्याच्यामध्ये मिक्स करून मग सोडा टाकायचा आहे, म्हणजे तो सर्व बाजूला व्यवस्थित एकसारखा पसरला जाईल। आणि आता हे पटापट मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी छान हे फेसाळलेलं मिश्रण तयार होईल आणि पटपट हे मिक्स करायचं आहे। तर बघू शकता खूप छान हे फुगलेलं आहे, फुललेलं आहे पीठ आणि अगदी फेसाळलेलं हे मिश्रण तयार झालेलं आहे। तर पटपट हे मिक्स करून आपण जो डबा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊया। तर हे करत असताना मी दुसऱ्या बाजूला आपण ज्यामध्ये हा ढोकळा वाफवणार आहे ते भांडंसुद्धा मी पाणी टाकून उकळायला ठेवलेलं आहे। तर हा डबा तयार आहे, टॅप करायचं नाही आहे। तर इथे मी कढईमध्ये ऑलरेडी पाणी गरम करत ठेवलेलं आहे, खाली स्टँड ठेवलेली आहे, त्याच्यावर मी हे भांडं ठेवून याच्यावर झाकण देते आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा ढोकळा 15 मिनिटे छान वाफवून घ्यायचा आहे। 15 ते 20 मिनिटे आपल्याला छान हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे। तर 20 मिनिटानंतर आपण बघूया। तर 20 मिनिटे झालेली आहेत, मी चेक करून बघते। तर हा बघा मस्त फुगलेला आहे हा ढोकळा। तर आपण टूथपिकने चेक करूया। हा बघा टूथपिक छान क्लीन आलेली आहे, म्हणजे ढोकळा आपला तयार आहे। तर मी गॅस बंद करून हा ढोकळा थंड होण्यासाठी ठेवून देते। तोपर्यंत आपण याचा तडका बनवूया। तर त्याच्यासाठी मी इथे 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि 1 चमचाभर याच्यामध्ये आपण मोहरी टाकूयात आणि 4-5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत। आणि आता याच्यामध्ये मी 1.5 कप पाणी टाकते। या कपानेच मी 1.5 कप पाणी टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपण अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड आणि 4 चमचे साखर टाकलेली आहे। तर हे पाणी आपण उकळून घेऊया।
पाणी उकळल्यानंतर तुम्ही हे पाणी टेस्ट करून बघा. तुम्हाला आंबटपणा किंवा गोडपणा काही जर गरज वाटली तर तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला गोड जास्त हवा असेल तर आणि टाकू शकता किंवा आंबट जर कमी जास्त वाटलं तर ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे पाणी आपलं तयार आहे. हे थोडंसं थंड करून घेऊया. आणि हा ढोकळासुद्धा आपला छान थंड झालेला आहे, पूर्ण अजून थंड नाही झालेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊया. तर नेहमी फोडणी केल्यानंतर अशा डब्यामध्येच कट करायचे आणि याच्यामध्येच फोडणी ओतायची. म्हणजे काय होईल, पूर्ण ढोकळा जो आहे तो सिरप जे आपण बनवलेला आहे ते पूर्ण सोक करेल. पण मला तुम्हाला दाखवायचं आहे त्यामुळे मी हा ढोकळा काढून दाखवते. तर हा बघा बटर पेपर लावल्यामुळे सहज बाहेर आलेला आहे. तर अजूनसुद्धा वाफा येतात, थोडासा गरम आहे अजून. तर बघू शकता अतिशय जाळीदार असा बनलेला आहे, मस्त स्पॉन्जी झालेला आहे, खूप हलका झालेला आहे. बघू शकताय परफेक्ट असा ढोकळा तयार आहे आपला. तर आता आपण याचे काप बनवून घेऊया. तर या पद्धतीने मी याचे चौकोन तुकडे बनवून घेते. तर ह्याची जाळी बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर जाळी आलेली आहे. तर याच्या सर्व चौकोन तुकडे आपण बनवून घ्यायचे आहेत. तर हे मी बनवलेले आहेत आणि आपली जी फोडणी आहे, पाणी जे आपण सिरप बनवलेलं ते सुद्धा छान थंड झालेलं आहे. तर आपण याच्यावर ओतूया. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे डब्यामध्येच आपण जर हे ओतलं तर सर्व बाजूनी ढोकळ्यांना व्यवस्थित ते सिरप सोक करता येईल. आणि असं जर केलं तर ते बाहेर इकडे तिकडे जाईल, त्यामुळे डब्यामध्येच नेहमी ओतावं. तर हा बघू शकता अतिशय जाळीदार असा हा ढोकळा तयार झालेला आहे. परफेक्ट असा मार्केटमध्ये मिळतो तसा हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर जरूर करून पहा, मस्त अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.